बघा आपली पुरणपोळी काही न लावता, ना काविलता ना काही, आपली पुरणपोळी मस्त आपसूक फुगलेली आहे. त्याच्यावर अशी तुपाची धार सोडायची. नाजूक पुरणाच्या पोळीवर साजूक तुपाची धार, शांताराम रावाने केला पत्नी म्हणून स्वीकार. मस्त ह्या मऊ लुसलुशीत गरमागरम आणि होतात पण झटपट. प्रेमिकच्या हाताबरोबर असेल ना तर पुरणपोळ्या कधीही खाव्याशा वाटल्या आणि असं कुठलाही माणूस नाही की त्याला पुरणपोळी आवडत नाही. फक्त त्याचा करायचा खटाटोप भरपूर असतो. तोच खटाटोप छोट्या पद्धतीने करायचा म्हणजे प्रेमिक 6 महिने टिकवायचं कसं, त्यासाठी संपूर्ण टिप्स पण दिलेल्या आहेत आणि ही रेसिपी पण केलेली आहे. त्याच्या मस्त अशा मऊ लुसलुशीत झाल्यात, इतक्या मऊ लुसलुशीत आहेत ना, मस्त अगदी होठाने तुटण्यासारखे. त्यात पीठ सुद्धा तिंबवून आहे, ही सुद्धा टीप आहे. होळीच्या पूर्णापासून मी प्रेमिक्स तयार केलं. त्याला किती दिवस लागले ते सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तर तुम्ही ही सविस्तर रेसिपी पूर्ण पहा, स्किप न करता पहा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तेव्हा तयार. बघूच हा व्हिडिओ. तर येवा लवकर परत किचन मध्ये पूर्ण तो प्रेमिक्स पासून केलेली पुरणपोळी. ही जी वाटीभर गुळ आहे ना, त्याच वाटीभर मी डाळ घेतलाय, ती भिजत घातलेली 20 मिनिटं आधी. आपल्या करूचा प्रीमिक्स तसा मी होळीत केलं होतंय. तर मी काय बोलले, आता तो पूर्ण व्हिडिओ दाखवतोय ना, म्हणून आता 1 वाटी डाळीचाच करते. प्रीमिक्सची तयारी करूची. तर आधी चण्याची डाळ जसं आपण पुरण करतो तसाच चण्याची डाळ भिजत घातलंय, त्याच्यात 1 चमचा तूप घातलंय. आता थोडीशी हळद मी टाकतोय. आपण पिठात पण टाकतो, मी पिठात सुद्धा टाकलंय. तर थोडीशी आपण पुरणात पण टाकूया. आता ही अशी ढवळून घेऊया. तूप आणि हळद पूर्ण ढवळून घेतलंय. जास्त पाणी नाही ठेवलंय, तेच मी दोन अडीच वाटे फुल भरून ठेवलंय की त्या पाणी वरती येत. तसा तूप टाकल्यावर येत नाही म्हणा. तर बघूया. आता झाकण बंद करते आणि डाळ शिजासर आपण याचे 4 ते 5 शिट्टे करूया बारकू कुकरा म्हणून. प्रेमिक्स वाटूच्या आधी मी मळतलंय पीठ आणि ता सुद्धा गव्हाचा. चला आता मी गव्हाचा पीठ मळतोय, प्रेमिक्स मगे वाटतलंय तो व्हिडिओ लगेच येतलो परत. आता मी 1 वाटी गव्हाचा पीठ घेतलंय, चाळून घेतलंय. शक्यतो तुम्ही गव्हाचा पीठ चांगल्या मैद्याच्या चाळणीने चाळलास ना तर तुमचे पुरणपोळे ना मस्त येतले. ही टीप तुम्ही लक्षात ठेवा. आता ह्याच्यात चिमूटभर हळद टाकते, जास्त अशी नाही, चिमूटभरच टाकलंय एकदम. आणि आपल्या मीठ चवीपुरता. आता ह्याच्यात मी तेल वगैरे काहीच घालत नाही. ह्या पीठ मी आता मळून ठेवते आणि ह्या मी साधाच पाणी घेतलंय. थोडा थोडा पाणी घालून आपण पीठ आपल्या रोजच्या चपातीक मळतो ना तसा मळायचा, एकदम पातळ नाही मळायचा. काही लोक काय म्हणतात की पातळ पीठ मळला ना पुरणपोळे चांगला असतात. नाही, पीठ जास्त वेळ मळूक व्हाया आणि जास्त वेळ तिंबाक व्हाया तरच तुमचे पुरणपोळे चांगले येतले, मऊ लुसलुशीत. अशी बोटा रोवून रोवून बोटातून बाहेर पीठ काढूक व्हाया तरच पीठ आपला चांगला मळला जातो. असा पीठ मळाक व्हाया आणि एका हातीनं, दुसऱ्या हातीचा वापर नाही हो बघा. आता हे का मी चमचोभर तेल घेतय आणि मळून घेते परत. आता ह्या इतपत पातळ मळलंय एवढाच व्हाया, इतका. चपातीक पण एवढाच लागता. त्यामुळे काय मी एका तेल काही घातलंय नाही आणि असा मळलंय. आता हे का मी तेल लावतलंय पण कधी तर आता दाखवतय येवा होय. हे बघा परत मी चमचोभर तेल घेतलंय आणि हा पीठ आहे ना मी आता ह्याच्यात ठेवून देतले. बघा आणि नंतर आपण जाऊया प्रेमिक्स वाटी. आता 4-5 शिट्टे मी केलंय, बघूया आपली डाळ कितपत शिजत. काय त्या बारको कुकर असतात ना तर 4-5 शिट्टे करा, कारण हे पटापट होतात. मोठ्या कुकरामध्ये आपले 3च शिट्टे होतात. आता पाणी नाही वरीला, म्हणजे तूप घातल्यावर ह्यो एक फायदा असतात. तेल किंवा तूप घातला की आणि अंगाबरोबरच्या जरासाच वरती पाणी ठेवलेले. आता कट काय किती आपल्या खोय तेवढं गावात. शेवटची आता करतोय तुमच्या बोलण्याबरोबर. झाली, गॅस बंद केलंय मी. आता मी 5 शिट्टे केलंय, बघूया आपली डाळ कितपत शिजली आती. ही बघा मस्त शिजली. ह्या बघा आपल्या कटाक पाहिजे तेवढा पाणी पण येईल आणि डाळ शिजलेली म्हणजे फुटली म्हणजे एकदम मस्त शिजली. ही काय बोटे चेप करून तुमका दाखवची गरज नाही. आता चाळणी घेतलंय आणि चाळणीवर हे बघा ही अशी नितळत ठेवले. आता ही गरम असतेच ना, अशी पावभाजीच्या मॅशरने अशी चिरडाण घेऊया.
जेवढी होईल तेवढीच, काय पूर्ण अशी ही करून घेऊ नको. घे बाय, पाणी नाही काढलंय तरी पण आपली चिरडते. पाणी आता दुसऱ्या ह्याच्यात काढून घेते. आता ह्या बघा, ह्या एवढा जा पाणी आहे ना, तर मी ह्या एका भांड्यात काढून घेते. आता ह्याच वाडग्यात ना मी आपला पावभाजीचा मॅशर घेते आणि त्यांना ही डाळ अशी बारीक चिरडाणी होय. जर तुम्ही असा ह्या मॅश करून घेतलास ना अशी डाळ, होय तेवढी, असा काय नाही की सगळीच करू होई. नंतर पण तुम्ही असं म्हणाल गुळ आणि हे करून मिक्स करून शिजून वाटलंय तरी चालत, किंवा असा केलास तरी चालत. दोन्ही पद्धती आहेत, तुमका जी आवडत ती पद्धत. आता मी परत गॅस पेटवते. आता ह्या सगळा मी वाटलेला जा डाळीचा मिश्रण ता घातलंय. आणि हो आपलं गूळ आहे ना, प्रीमिक्स करत असाल तर गूळ थोडा जास्त प्रमाणात घ्या, म्हणून मी वर तलक भरून घेतलेले. नाहीतर कसं आपण इतर पुरणपोळे करतो तेव्हा एवढा गूळ लागत नाही, तेवढा गूळ घेतो आपण. पण प्रीमिक्स मध्ये काय होतं, सुकवल्यावर थोडंसं गोडवो आपल्या प्रीमिक्स जो असता तो उडून जाता पूर्णाचा. म्हणून त्याच्यामध्ये काय करा, तुम्ही जास्तीचा घ्यावा गूळ थोडा. जास्ती एकदम जास्ती नाही. आता मी कशी वाटीभर डाळ घेते तर वरसर मी गूळ घेतले, पूर्ण वाटी फुल भरून, अगदी शिगोशिकच्या वर भरून घेतले. आता ह्याच्यात मी गूळ ह्या पूर्ण मिक्स करून घेते. आणि शक्यतो ना पुरणपोळ्यांका गूळ ना पिवळाच घ्यावा, जसा मी आता घेतलाय तसा. त्या गुळाने ना पुरणपोळी छान दिसता, पिवळी धम्मक. तशी आपण काय हे करते वेळी डाळ टाकली, पण डाळीत जर तुम्ही हळद टाकलात, परत गूळ तुमचा डार्क असत लाल, तर तुमची पुरणपोळी थोडीशी मग ती रंग चेंज होता, असं पिवळं धम्मक असं येत नाही. आणि गूळ जर व्यवस्थित असत तर छान येतात. आता हे बघा, हे का ना असा जर तुम्ही वाटून घेतलास तर जास्त वेळ लागत नाही. आणि डाळ वाटूची असत तरी हरकत नाही, ती डाळ अशी शिजवायची, गूळ मिक्स करायचा आणि ह्या शिजून झाल्यावर दाखवते मी तुमका, नाही तर होयच जाशाल रेसिपी सोडून. कळला आता आमका बोलली ही. आपण डाळ आधी वाटून घेतली ना आणि त्याच्यानंतर गूळ मिक्स केलं, अगदी किती मिनिटात झालंय, 5-6 मिनिटातच झालं. हे 5-6 मिनिटात आपलं पुरण मस्त एकजीव झालं. आणि हे बघा, असा चमचा उभा राहिला. हे एक आहे. आणि नंतर जर तुम्हाला त्याच्यावरनं पण कळत नसेल तर हातात थोडासा गोळा घ्यायचा, फूक मारायचा, थंड करायचा आणि तो असा प्लेन करून बघायचा. आता मला थोडा कमीच आला कारण हात भाजत होता. असं हे जर असा गोळा जर होत असेल हाताला न चिटकता, हे बघा, तर समजायचं आपलं पुरण तयार आहे. ही दुसरी टीप. आता आपलं पुरण झालेलं आहे, मी गॅस बंद केला. आता शेवटाक टाकायची, कारण पुरणपोळी तर तयार नाही झाली म्हणून शेवट नाही. पण पुरण तयार झाला तर ही आता प्रीमिक्स मध्ये तुम्ही असा ही वेलची पावडर टाकून घ्यावा. कमी वाटली तर परत प्रीमिक्स मध्ये तुम्ही टाकू शकता पावडर ती. तर हे पूर्ण ढवळून घेतलंय, हे बघा. आता हे गरम गरमच आहे ना, आपण ताटात काढून घेऊया. ताटात तेल वगैरे काही लावची गरज नाही. ह्या असा पसरवून घेवा. तुम्ही नुसता डाळ आणि गूळ शिजून जरी न वाटता असा ठेवलास ना तरी चालत, की त्यानंतर आपल्या ह्या वाटूचाच असता. गूळ चांगल्या प्रकारचा असेल तर आपल्या पुरणाचा रंग बघा तुम्ही छान येतो. काही दिवसाने म्हणजे 3 दिवस तरी आपल्याला हे प्रेमिक्स लागतं, मग थोडासा रंग ह्याचा लाईट होतो. मग तुम्ही काय करा, प्रेमिकच्या पुरणपोळ्या करायच्या असतील तर पिठामध्ये थोडीशी हळद टाकाच टाका. हे ताटात चिटकाचा नाही म्हणजे नाही. यानंतर सुकल्यावर निकाळताला व्यवस्थित. हे बघा, सगळीकडे मी आता ह्या पसरून घेतलंय. आता ह्या का बरोबर आपल्या 3 दिवस लागतले आणि आपला मग दाखवते मी नंतर तुमका कसा ता सुकतला. आता ह्याच्यावर काय करायचं, काय ना काय येऊन पडतला, मग त्यासाठी ह्यो फडको ठेवायचो. आणि 3 दिवसांनी आपण ह्या हाताळत हाताळत बघायचा. असं फडको ठेवून ह्या उन्हामध्ये सुकवायचा नाही प्रीमिक्स. ह्या घरातच तुमच्या 3 दिवस, 3 रात्र 3 दिवस सुकून घ्यायचा. जसा जसा मी ढवळत होते तसा तसा मी कपडो घालून परत सुकवत होते. ह्या बघा, असा इतपत आपला मस्त सुकला. आता ह्या काय करायचा, ह्या आता आपल्या एकदम बारीक वाटून घ्यायचा. मिक्सरचा भांडा पण कोरडा घ्यायचा. ओलसर भांडा कायच वापरायचा नाही. हात सुद्धा कोरडोच वापरायचो, नाही तर माझ्या हात ओलो हा. आता ह्या मिक्सरच्या भांड्यात घेऊन आपण वाटूचा. आता ह्या बघा, ह्या आपल्यात असा वाटून घ्यायचा एकदम बारीक, जमात तितक्या बारीक. नाही जर वाटला ना तर परत आपण चाळून चाळून वाटून घ्यायचा, पण बारीक. आता तीच चाळण घ्यायची जी पुरणाची असतात ती, त्याच्यात ह्या सगळा घालून घ्यायचा.
आणि हा आपल्याक चाळून घ्यायचा. हे बघा. ह्या आपल्या इतपत असा चाळून घेतला. तीच पूर्णाचीच चाळण घेतली आणि हा प्रीमिक्स आपला तयार झाला. आता ह्यो जो उरला ना, तो आपण काय करायचो, परत मिक्सरमध्ये वाटून घ्यायचो आणि परत चाळून घ्यायचो. आता तो जाडसर जो भाग आहे तो परत आपण मिक्सरच्या भांड्यात घालायचो आणि पुन्हा वाटून घ्यायचो. असा करायचा जिथपर्यंत जोपर्यंत आता बारीक होत नाही. आता ह्या मी ह्याच्यात घालून घेते, या बघा, आणि झाकण लावून पुन्हा वाटून घेते. आता ह्या बघा, ह्या परत मी एकदा परत फिरवून घेतलंय. हे बघा, आता ह्याच्यात घालून घेऊया. आता आपला ह्या सगळा वाटून झाला. आता एवढंसं जो राहिला ना कणेर, तो आपण कशात तरी कटाच्या आमटीत वगैरे टाकून खाऊन टाकायचो. त्या इतक्या प्रेमिक्स आपल्या गावला एकदम सुटसुटीत आहे बघा, खळखळीत एकदम. आता ह्या बघा, आपल्या प्रेमिक्स ह्या गावला, एवढा गावला, एकदम खळखळीत हा, एकदम भुसभुशीत, ह्या बघा असा. आता ह्याच्यात आपण ह्याचा पुरण कसा तयार करायचा, ओला करूचा, चला येवा बघूया. आता ह्या आपला प्रेमिक्स ना तयार झाला. आता ह्या प्रेमिक्स ना तुम्ही काचेच्या किंवा कुठल्या तरी सुक्या डब्यामध्ये, स्टीलच्या वगैरे हवाबंद डब्यात ठेवून द्यायचा. त्यात ओलं वापर नाही करायचो, बाहेरच ठेवायचा, फ्रीज मध्ये नाही. ह्या आपला 6 महिने व्यवस्थित राहतात. तुमका कधी पुरणपोळी करूशी वाटली तर माझ्या ह्या पद्धतीने करा. आता आपण पुढे बघूया ह्याची पुरणपोळी कशी, प्रीमिक्स पासून. आता ह्या प्रीमिक्स मी असा घेते, या बघा. आता मी एवढा घेतलंय, बाकीचा मी ठेवून देतेले. आता मी ह्या अर्धा वाटी तरी घेतलंय. आता ह्याच्यात ना आपण थोडासा कोमट पाणी घालून घ्यायचा, थंड नाही घालायचा, आणि ह्या प्रीमिक्स आपण पूर्णाचा हुंडो तयार करायचा. आता ह्याच्यात ना मी थोडा थोडा पाणी होते, एकदम थोडा होतायचा, एकदम नाही होतायचा, आणि ढवळून घ्यायचा. जर तुमका वाटला ना की त्या प्रीमिक्सचा ना थोडासा गोड कमी होता, की त्या सुकून सुकून त्यातलं गोडवं ना निघून जाता, मग तुम्ही काय करा, पाण्यामध्ये गूळ किंवा थोडी साखर घालून मिक्स केलास ना तरी तुमचा पुरण ह्या गोड होताला. नाहीतर तुम्ही पुरण करते वेळी जास्तीचा गूळ वापरा, जर तुमका प्रीमिक्स करूचा असत ना तर. तर थोडा थोडा पाणी घेऊन, आता मी चमच्याचा वापर नाही करत आहे, हातीनेच येतो आता गोळो करताय जे पुरणाचे लागतात ते. हे बघा, एकदम पाणी वतू नको. जर प्रेमिक्स बाजूक ठेवला असेल तर काय हरकत नाही, थोडा थोडा पाणी होता, पण पाणी कोमटच घेवा, थोडासा गरम केलेला. आता असा हातीवर घेऊन बघा. हे बघा, आपलं ह्यो पुरणाचं गोळो तयार झालो, एकदम मस्त. हे बघा, हे असे गोळे आपण तयार करून घेऊया. आता असेच मी हे बाकीचे पुरणाचे गोळे करून घेते. गोळे आपण करून घेतले की आपला पीठ तर मगाशी मळलेलाच हा. फक्त आता आपले पुरणाचे गोळे झाले की आपण पुरणपोळे करून घेऊया, प्रेमिक्स पासून पुरणपोळी. आता आपले पुरणाचे गोळे करून झालेले आहेत. आता आपण पिठाकडे जाऊया. पीठ किती तिमला ता बघूया. एकदम तार सुटाक असा पीठ सुटाक आपला. ह्या बघा, ह्या आपला पीठ असा तिमला, ह्या बघा, ही अशी तार सुटाक ही अशी, म्हणजे आपला पीठ काय झाला, पुरणपोळ्याचा बरोबर इला, तिमला असा म्हणतात. ही बघा, काढते वेळी असा हो गया, एकदम लोण्याच्या गोळ्यासारख्या. आता म्हणशाल ह्या आता झाला, आता लगेच लाटूक घेऊया, तर नाही. हे का आता थोडा थोडा तेल किंवा तूप लावायचा हाती आणि ह्या परत रगडून घ्यायचा. पीठ तुम्ही मळलाच ना तरच तुमचे पुरणपोळे मऊ लुसलुशीत अगदी ओटाने तोडण्यासारखे होतले. पीठच हे चांगला मळूक होया आणि तसा पुरण पण आपला तसाच नरम होया. फक्त
पुरणापेक्षा पिठाचं गोळं थोडं नरम होयो, जसं लोण्यासारखं आता मी दाखवलंय तसं. हे बघा अगदी मऊ लुसलुशीत असं. आता ते 2 हातान करतात ना, तर पण मी तुमका दाखवते कसं आता. हे बघा असा ओढायचा. जितपत ओढता तसा ओढायचा. ही अशी तार सुटाक होई म्हणजे आपला पीठ काय झाला एकदम व्यवस्थित तिमला. आता ह्या किती वेळ झाला मळून? एका आता झाले आपले 1 तास तरी पूर्ण झालो. आता तरी पण तुम्ही आणखीन तेल, तूप चोळायचा आणि हा चांगला मळून घ्यायचा. आता ह्या बघा. असा लोण्यासारख्या मऊ लुसलुशीत होऊ कया. मळते वेळी असा हातीक जरा पण डसता कामा नये. म्हणजे काय आपल्या पुरणपोळीचा पीठ मस्त तिमला अशी तार इली ना की समजायचा. मगाशी पण मी मळते वेळी 2-3 चमचे तेल लावलेलं आहे. आता मी तूप घेतलंय लावूक. तेवढा ह्या पिठात जाता बघा. फक्त पाणी नाही लावायचा, तेल आणि तूपच घेवा आणि ता असा चांगला रगडून घेवा. जितक्या चांगला मळाल ना तितकी पुरणपोळी तुमची व्यवस्थित मऊ लुसलुशीत होतली. अगदी होटान तोडू इतकी एवढी मऊ लुसलुशीत होतली. आता आपला ह्या झाला बरोबर तिमला. आणखीन काय मी आता मळत नाही. आता आपण ह्याचे पण गोळे करूया. पण तुम्ही जर नवशिके असाल ना तर तुम्ही जेवढं पुरणाचं गोळो ना तेवढंच पिठाचं गोळो घेवा. आणि अगदीच तुमका पुरणपोळ्यात हे असाल माहीर असाल तर पुरणाच्या पिठाचं गोळो छोटो आणि पुरणाचं गोळो डबल एवढं घेवा. पीठ आपला एकदम पातळ मळायचा. पातळ म्हणजे मऊ लुसलुशीत लोण्यासारखा आणि पुरणाचं गोळो थोडंसं कडक आणि पीठ एकदम मऊसूत. मग असा ह्या रेटूक गावता आणि असं ह्यो भुतूर रेटून रेटून आपल्या घेऊन गोळो वरती करायचा. पुरण आत ढकलायचा आणि हा वरती करून करून असा मोदकाप्रमाणे बंद करायचा. एक्स्ट्राचा काढून घ्यायचा असला तर घेवा, नाहीतर हयच असा ता प्रेस करा. आणि हो गोळो ना तांदळाच्या पिठात असो चांगलो दाबून घ्यायचो. पोलपाटावर घ्यायचो आणि हयच असं थापून घ्यायचो. हे बघा. म्हणजे काय होता आपला पुरण आहे ना पुरणपोळीच्या चारो बाजूने जाता. आता पुन्हा एकदा मी तांदळाचा पीठ भुरभुरतोय आणि ही आता आपण लाटूक सुरुवात करूया. अलगद अशी लाटून घ्यायची. हलक्या हाताने लाटायचे आणि कडेनेच लाटणा मारायचा. मध्ये जास्त दाब द्यायचा नाही, हलकोच दाब द्यायचो मध्ये. आपला पुरण बघा सर्वत्र जाता. पुरणपोळीच्या बरोबर दिसता, काठोकाठ जाता अगदी. सहजरित्या आपण फिरू शकतो बटर पेपर घेतल्यावर. आणि मस्त गोल गरगरीत आपली पुरणपोळी लाटून झाली आहे. बघा आता आपली पुरणपोळी चपाती इतकी थोडीशी किंचितशी जाड लाटून झाली. आपला तवा सुद्धा छान तापलेला आहे. आता आपण ही पुरणपोळी घालून घेऊया तव्यावर. आता आपली पुरणपोळी लाटून झाली आहे. मी पीठ झाडून घेतलंय आणि मधोमध ही टाकून घेतले. कडेने अशा कडा सोडून घ्यायच्या, मध्येच काविलता घुसून पलटी मारायची. बघा आपली पुरणपोळी काही न लावता ना काविलता ना काही आपली पुरणपोळी मस्त आपसूक फुगलेली आहे. त्याच्यावर अशी तुपाची धार सोडायची. आता पलटी करते वेळी भरपूर कठीण काम असतं हे. बोटाचा एक साय घेतला आणि मी त्याने ही पलटी मारली.
जशी फुगली की बारीक गॅस करायचा आणि ही पुरणपोळी चारी बाजूने कडा चांगल्या काविलताने अलगद शेकून घ्यायच्या, अलगद प्रेस करून. बघा आपली पुरणपोळी मस्त शेकली गेली आहे चारी बाजूने. अशा ह्या प्रेमिक्स पासून पुरणपोळ्या छान होतात, मस्त पटकन होतात. आता हे बघा मी लिंबा एवढा गोळा घेतलाय आणि हातावर पण तो रगडून घेते आणि मी पिठाचा हात घेते आणि ह्याची आपण आता पारी करूया. तुम्हाला जर ह्याची पारी अशी जमत नसेल ना तर डायरेक्ट तुम्ही पोलपाटावर सुद्धा अशी थापू शकता. पीठ खूपच मऊ लुसलुशीत झालंय, त्यामुळे काय झालंय, खूप पातळ झाल्यामुळे असा गोळा घ्यायचा आपण पुरणाचा आणि तो असा आतमध्ये रेटत जायचा आणि कडेने ना ते पीठ आपलं आहे ना गव्हाच्या पिठाचं ते वर करायचं. थोडंसं पीठ ह्याच्यात भुरभुरायचं म्हणजे आपल्या पुरणपोळीला लागून वर येत नाही. आणि हा गोळा मोदकाप्रमाणे असा बंद करायचा. हा बघा, तुम्हाला काढायचं असेल एक्स्ट्राचं पीठ तर काढू शकता, नाहीतर तिथेच असं हे बंद करून घ्या. आता पिठात मी घोळून घेतलंय तांदळाच्या आणि इथेच आपण आहे ना ही हाताने व्यवस्थित अशी थापून घ्यायची आधी, म्हणजे काय होईल पूर्ण पोळीभर आपलं हे पुरण जातं. पुरी एवढी तरी हाताने थापून घ्यायची, मग ह्याच्यावर पीठ भुरभुरायचं. आणि मी पोलपाटावर बटर पेपर घेतलाय, तुम्ही साधा पेपर वापरला तरी चालेल किंवा कॉटनचा पातळ कपडा लावलात पोलपाटाला तरी चालेल. मला त्याच्यावरच जमते म्हणून मी घेते. ह्या वेळेला मी बटर पेपरचा वापर करून बघते तर जमायला लागल्या आहेत पुरणपोळ्या. मग तुम्ही सुद्धा ही टीप वापरा. उचलायचा हा गुंडा आणि ह्याच्यावर परत आपण पीठ भुरभुरायचं. तांदळाचं पीठ घेणं म्हणजे काय, पटकन ही पोळी सरकली जाते. मी दोन्ही बाजूला लावून घेते. आता आपण लाटण्याने ही एका साईडने अलगद असं हे बटर पेपर फिरवायचा आणि अलगद अशी फिरवून फिरवून घ्यायची. तुम्हाला पोलपाट फिरवायचं तर पोलपाट फिरवा. कडेने लाटणं मारायचं पुरणपोळीला, मध्यभागी नाही मारायचं. आणि जास्त लाटतेवेळी उलट पलट पण पुरणपोळी करू नये, त्यांनी सुद्धा पुरणपोळी कडक होते आणि फुटण्याची शक्यता असते. तुम्हाला माझी जर ही आयडिया आवडली असेल मी बटर पेपरवर लाटायची, तर नक्की माझ्या रेसिपीला एक लाईक करा आणि इथपर्यंत माझी रेसिपी बघत असाल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. खाली कमेंटमध्ये सांगा तुम्ही इथपर्यंत आम्हाला ही रेसिपी खूप आवडली. शक्य होईल तितकी तुम्ही पातळ ही लाटून घेऊ शकता. ही बघा आपली इतपत पातळ झालेली आहे ही पुरणपोळी. चपातीपेक्षा किंचितशीच जाड आहे. आपला तवा चांगला मोठ्या आचेवर तापून गेलाय. हा बघा मस्त तापलाय. थोडंसं मी तूप चोळते आणि आपली ही पहिली पुरणपोळी घालून घेते. तांदळाचं पीठ लावायचं पुरणपोळीला, नाहीतर नंतर ते झाडून पण घ्यायचं. मी आता हे झाडलं नाहीये. आपल्या पुरणपोळीला थोडेसे बबल्स आले की काविल त्याने ना चारी बाजूने अशी सोडून घ्यायची आणि कवळीच परतायची. आता ह्या पुरणपोळीवर परत मी असं तूप सोडते. तुम्ही तेल तूप काही सोडू शकता. आता हे अचूक फुगते, काही काविलता वगैरे काही लावलेला नाहीये. बघा आता आपण हिला पलटी मारूया आणि मागच्या साईडने सुद्धा आपण याला तूप घालूया. जिथल्या बाजूने फुगते ना त्या बाजूने असा काविलता दाबला की ती बाजू सुद्धा फुगली जाते. बघा चांगली चारी बाजूने अशी शेकून घ्यायची पुरणपोळी.
फुगली की काय होते, ती मध्येच करपली जाते आणि साईडने आपली ती कडा कच्ची राहते. आता आपली ही पुरणपोळी चारी बाजूने शेकली गेलेली आहे. तर ही मी झाडीवरच काढून घ्यायची, नाही तर पाणी सुटतं. ही बघा अशी अलगद उचलायची. पीठ मी झाडून घेतलंय आणि ही घालून घेतली. थोडी गॅस मीडियम केली, मगाशी तवा तापायला फुल गॅस ठेवली होती. आता काही सेकंदाने आपल्या पुरणपोळीला थोडे थोडे असे बबल्स यायला लागले, थोड्या थोड्या अशा. तर आपण कडेने असं थोडंसं तूप सोडूया, थेंब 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 थेंब. आणि ही कडा अशी सोडून घेऊया. पुन्हा आपण तूप सोडायचं आहे. आता आपण मागच्या बाजूला पलटवून घेऊया. जशी पुरणपोळी फुगली आणि खाली बसायला लागली की गॅस लगेच आपण बारीक करायचा, मंद आच करायची आणि मंद आचेवर ही मस्त अशी खरपूस भाजून घ्यायची. ही बघा, ज्या साईडने हवा गेली त्या साईडला काविलता धरला की आपली पुरणपोळी पुन्हा फुगते. ही बघा, ही बघा आपली मस्त खरपूस चारही बाजूने शेकली गेलेली आहे. तुम्ही ह्या पद्धतीने जर पुरणपोळ्या केल्यात ना, तर तुमच्या मध्ये कच्च्या आणि साईडनी मध्ये करपलेली साईडनी कच्च्या अशा राहणार नाही. छान आपली पुरणपोळी झालेली आहे भाजून. परत एकदा सांगते, प्रेमिक्स पासूनच्या ह्या पुरणपोळ्या छान झालेल्या आहेत. कोण म्हणणार नाही की ह्या प्रेमिक्स पासून आहेत. तरी पण तुम्ही ही ट्राय करा आणि पूर्ण रेसिपी पहा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.